नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र भरत विजय चव्हाण आणि मी तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, आज रिलीज झालेले आहेत दोन हिंदी सिनेमे, एक म्हणजे अॅनिमल आणि दुसरा म्हणजे साम बहादूर. साम बहादूरचा रिव्ह्यू आपण ऑलरेडी केलेला आहे. तो रिव्ह्यू व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आता येऊया अॅनिमल या सिनेमावर. 3 तास 20 मिनिटाचा हा सिनेमा आहे. हो, 3 तास 20 मिनिटं म्हणजे इंटरवल धरून तुम्हाला मॉलमध्ये शिरल्यापासून मॉलमधनं बाहेर येईपर्यंत 4-4.5 तास आरामात जाईल. सो एवढा 4-4.5 तास वर्थ आहे का हा सिनेमा की तुम्ही तुमच्या आयुष्यातले एवढे 4-4.5 तास द्यावेत? तर माझं म्हणणं आहे की नक्कीच वर्थ आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा ॲडल्ट सर्टिफिकेटवाला सिनेमा आहे. ट्रेलर आला जेव्हापासून किंवा जेव्हापासून या सिनेमाची चर्चा होत होती तेव्हापासून असं म्हटलं जात होतं की हा मोस्ट ब्रुटल, मोस्ट व्हायलेंट हिंदी सिनेमा असेल. बट मला असं वाटतं की हे ॲडल्ट सर्टिफिकेट आहे, हे ॲक्शनसाठी नसून या सिनेमामध्ये पेरल्या गेलेल्या इमोशन्ससाठी आहे. की हे इमोशन समजण्यासाठी तुम्हाला एक स्पेसिफिक एजचं असणं खूप गरजेचं आहे. आणि जे काही ॲक्शन सिक्वेन्सेस आहेत ते साऊथच्या सिनेमांसारखे नाही आहेत की एक माणूस 80-100 लोकांना मारतोय. इकडे आउट ऑफ इमोशन्स, आउट ऑफ काय होतं त्याला, पागलपंती, वेडेपणा, मतलब वेड इतकं झपाटलेलं असतं रणबीर कपूरला की रणबीर कपूर समोरच्याला मारतोय, स्वतः मार खातोय, पडतोय, रक्त बंबाळ होतोय, बट हार मानत नाहीये. अशा टाईपचे हे ॲक्शन सिक्वेन्सेस आहेत. सगळ्यात मोठे ब्राउनी पॉईंट दिले पाहिजे ते म्हणजे टी सिरीज आणि संदीप रेड्डी बांगाला. संदीप रेड्डीला एवढं पंजाबी कल्चर कुठनं गवसलंय देव जाणे. आणि टी सिरीजला ब्राउनी पॉईंट यासाठी, कारण आदिपुरुष सारख्या सिनेमामध्ये मार खाल्ल्यानंतर टी सिरीजनी बॅकफूटला गेले नाहीत. सगळं काही या सिनेमामध्ये आपल्याला लार्ज कॅनव्हसमध्ये दाखवण्यात येतं. मध्ये स्पोर्ट्स क्लब असेल तर लार्जर दॅन लाईफ, गॉल्फ असेल लार्जर दॅन लाईफ, बॅकग्राऊंड असेल लार्जर दॅन लाईफ, त्याचे गन्स असतील सगळे लार्जर दॅन लाईफ, इमोशन्स सुपर लार्जर दॅन लाईफ आणि प्रत्येकाचा अभिनय सुपर डुपर लार्जर दॅन लाईफ. रणबीर कपूर ज्या प्रकारे प्रत्येक इमोशन्स वेगवेगळ्या फ्रेममध्ये आपल्याला दाखवतो त्याच्यामुळे रणबीर कपूर बरोबर जे जे कलाकार या सिनेमामध्ये येतात रणबीर कपूरमुळे त्यांचा अभिनय सुद्धा उठून दिसतो असं म्हणायला काही हरकत नाही. रश्मिका मंदनाला भरपूर ट्रोल केलं गेलं होतं ट्रेलरमध्ये, तिचं वाक्य कोणालाच काही समजत नव्हतं असं सतत, आता मीम्स मला दिसत असतील, पण फ्रँकली स्पीकिंग रश्मिकाच्या वाटेला असे काही चांगले सीन झालेले नाही आहेत, असं काही चांगलं कॅरेक्टर तिच्या वाटेला आलेलं नाही आहे. बट जे काही तिने केलं ते चांगलं केलंय. अनिल कपूरनी भाव खाऊन गेलाय. बॉबी देवलनी स्वतःच्या अनुभवामुळे असेल बऱ्याचशा ठिकाणी रणबीर कपूरला बॉबी देवल खाऊन टाकतो असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचबरोबर सुरेश ओब्रॉय, शक्ती कपूर आणि प्रेम चोप्रा यांना जास्त युटिलाइज करण्यात आले तेही खूप चांगली गोष्ट आहे. रणबीर कपूरचं नरेशन जेव्हा थर्ड पार्टी देते, मग ते हिरो असतील विलन असतील, ते जे नरेशन आहे ना, म्हणजे KGF मध्ये जर तुम्ही यशला जसं नरेशन मिळालं होतं त्याच प्रकारचं काहीसा नरेशन रणबीर कपूरला मिळतं आणि त्यामुळे रणबीरचं कॅरेक्टर जे आहे ते अजून खोलून येतं. रणबीर कपूर आणि बाबा, मतलब ट्रेलरमध्ये सुद्धा आपल्याला दिसत होतं की पापा पापा पापा. सो हा बाप जो आहे तो रणबीर कपूरच्या बालपणात, रणबीरच्या लव्ह स्टोरीमध्ये, प्रत्येक ॲक्शन सीनमध्ये बापाचं ते प्रेम मिळवण्यासाठी रणबीर किती झपाटलेला आहे हे दाखवण्यात आलंय. आणि त्यामुळे जेव्हा पापा हे गाणं येतं तेव्हा तुम्ही थोडे जरी इमोशनल असाल तरी तुमच्या नकळत तुमच्या डोळ्यात पाणी येऊन जाईल, एवढं मात्र नक्की. ओव्हरऑल सुपर डुपर मूव्ही आहे असं म्हणायला काही हरकत नाही. थोडा फर्स्ट हाफ नक्कीच स्लो आहे पण इंटरवल नंतर जास्त एंगेजिंग आहे हा सिनेमा असं म्हणायला काही हरकत नाही. बाकी सॅम बहादूर पेक्षा या सिनेमाला नक्कीच बॉक्स ऑफिसवर हा सिनेमा चांगली कमाई करेल यात काहीच शंका नाहीये. आणि या दोन हिंदी सिनेमांमुळे आता झिम्मा 2 ची सुद्धा वाट लागणार आहे, हे आता एक कटू सत्य आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागेल. बाकी छोटे छोटे फ्लॉज आहेत पण ते छोटे फ्लॉज जे आहेत ते या बाकीच्या चांगल्या गोष्टींमुळे आरामात ओव्हरशॅडो होतात. हवं तर मी नंतर त्या छोट्या फ्लॉजवर सुद्धा एक व्हिडिओ बनवीन. बॅकग्राऊंड म्युझिक सिनेमाचं उत्तम आहे, म्हणजे तुम्ही सिनेमामधनं बाहेर पडल्यानंतर सुद्धा ते बॅकग्राऊंड म्युझिक जे आहे ते सतत तुमच्या कानावर किंवा तुमच्या डोक्यात ते फिरत असतं, इतकं ते त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो चांगला पडलेला आहे. ओव्हरऑल फॅमिली बॉन्डिंग, कॉन्व्हर्सेशन, प्रत्येकाचे डायलॉग्स, रणबीर आणि अनिल कपूरचे डायलॉग, रणबीर आणि त्याच्या आईचे डायलॉग्स, रश्मिका आणि रणबीर मधले डायलॉग्स, ते सुद्धा उत्तम झाले. आणि प्रत्येकाचा बॅकग्राऊंड एकच आहे की पापा. सो ओव्हरऑल फॅमिली बॉन्डिंग, बाप आणि मुलाच्या नात्यावर हा सिनेमा आधारित आहे. आणि नो डाऊट ऍक्शन जरा ओव्हर द टॉप आहे बट बिलिव्हेबल ऍक्शन आहे. जसं जॉन विक मध्ये आपल्याला बिलीव्ह होतं की बाबा जॉन विक असं करू शकतो, त्याच प्रकारे वेडेपणा जे आहे त्या वेडेपणाच्या नादात एक माणूस
इतका पागल होतो की हा समोरच्याला मारणार नाही, समोरच्याला मारणार नाही तर अजून काय करणार. आपल्याला पण त्याच्याबरोबर त्याचं व्हायलन्स जे आहे ते थोडं जस्टिफाईड वाटतं की नाही या सिच्युएशनमध्ये कोणी असतं तर त्यांनी समोरच्याला मारलंच असतं. सो नो डाऊट हा सिनेमा एकदा तरी थिएटरमध्ये जाऊन बघण्यासारखा आहे याच्यात काहीच शंका नाहीये. मी या सिनेमाला देतोय 3.5 स्टार. माहिती नाही 4 स्टार खरे दिले असते पण जरा जास्तच लांब आहे मूवी, त्यामुळे जरा पार्श्वभागाला मुंग्या येतात ते पण ठेवता आहे. बट ओव्हरऑल नो डाऊट वर्थ वॉचिंग हा या सिनेमा. तुम्ही जर हा सिनेमा बघितला असेल तर माझ्या मतांशी किती सहमत आहात ते कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.